तणावाच्या सुद्धा चालू शकतं आणि त्यानंतर एक खूप छान गोष्ट झाली म्हणजे त्यांना एक मात्र रस्ता अपेक्षित नव्हता. पहिला झाला की आपले जे तिथे बंधू आहेत त्यांनी गटशेती हा विषय त्यांनी सुचवला जो आपल्याला त्याच्यातून पुढे आणायचा होता की एकत्र येऊन आपलं जे साहित्य आहे घर आहे जे ज्ञान आहे आपल्याकडे त्या सगळ्या गोष्टी